बघा आम्हाला जरा काहीतरी वेगळ्या ठिकाणी येऊन वेगळं खायचं होतं आणि जरा काहीतरी मोठंच खायचं होतं, तर मोठं बोललं की एकदमच मोठी थाली इकडे आली आहे. ते देतील ना. तो खूप घाबरतोय. पूर्ण उन्हात जा नाही तर पूर्ण सावलेली गाडी जाईल. पुढे पकड, पुढे पकड. तू घेऊन दाखव ना. हे मस्त झालंय तुमच्याकडे, एकदम व्यवस्थित आले ना. वा वा. अरे रे सर आपण गोल फिरणार आहोत. हे आता आपण गोल फिरणार आहे. आम्हाला तर चक्कर येणार नाही, तुम्हाला चक्कर आली तर सांगा आम्हाला. आम्हाला येतच नाही. बस झाली बस झाली. सर्वांना नमस्ते. बघा नाशिकमध्ये आलो आहे, तर नाशिकची स्पेशल मिसळ तर आपण खाल्लीच पाहिजे. तर आपण आता मिसळ खायला जाणार आहे. आणि तुम्ही आता आम्हाला कुठे नेता मिसळ खायला? पेरूची वाडी. अरे वा. पण तुम्हाला एक सांगू, नाशिकमध्ये येऊन सर्वात जास्त मला काय आवडलं असेल तुम्ही सांगा मला. आता काल आपण फिरलो ना, आज फिरतोय. मला नाशिकमध्ये येऊन सर्वात जास्त यांचं घर आवडलं. बरोबर ना. मला नाशिकमध्ये बाहेर येतो ना असं वाटतं मी घरी कधी येतो परत ह्यांच्या. एकदम सुंदर, एकदम छान. तर तुम्हाला आम्ही म्हणजे तुम्हाला पण आम्ही उत्सुकता अजून वाढवतोय. ह्यांचे होम टूर आम्ही देऊ, पण पहिला बाहेर फिरून घेऊया सर्व. मग आज संध्याकाळी येऊन तुम्हाला होम टूर देतो. चला जाऊया. चला असंच बघून घ्या. गॉगल घेतला असतं तर दबंग वाटले असते. का आम्ही दबंग बोललो माहिती आहे का तुम्हाला सर्वांना? तर ह्यांची गाडी बघा. गाडी दाखवा तुमची कोणती. माणसांवर बघून कधी हे नाही करायचं, पण आता बघा का कोणती गाडी चालवतात आहे बघा ते. आणि तुम्हाला काल पण आम्ही जे ब्लॉगमध्ये फिरून दाखवलं ते आम्ही या स्कॉर्पिओमधूनच फिरलो होतो मम्मी, बरोबर. त्यांची गाडीची पकड, गाडीची ग्रीप, गिअर शिफ्टिंग एकदम प्रॉपर आहे. म्हणजे ह्यांना बघून तर मी सहज सांगू शकतो की लेडीज पण एवढे चांगले ड्रायव्हर असू शकतात ना. ह्यांचं उदाहरण मी तुम्हाला देईल. आणि एवढी मोठी स्कॉर्पिओ चालवणं एवढी सोपी गोष्ट नाही आहे. जर तू चढून दाखव जरा. बघा ही साईजलाच बघा केवढी मोठी आहे. ही आपली 2014ची मॉडेल आणि एकदम उंच हायटेड. आता मी जर इकडे उभा राहिलो तर हाईट बघा केवढी आहे स्कॉर्पिओची. एकदम हेवी स्कॉर्पिओ ही. मलाच बघा एकदम वरती यायला लागते असं. आता तुम्ही आम्ही बसलो ना, गाडी चालवताना पण तुम्हाला दाखवतो बघा. काजलला मी म्हणतोय ना, काजलला जर गाडी शिकायची आहे ना तर ह्यांच्याकडे पाठवायला पाहिजे. पाठवून दे माझ्याकडे. रिव्हर्सचं पण ह्यांचा एकदम मोठी पण चालवते ही. हे चालवतं स्कॉर्पिओ. हो बापरे. तू कम्फर्टेबल आहे पाठी? बघा केवढी मोठी गाडी आहे ही. 8 जण मावतात. आणि तुम्ही कंटिन्यूस किती तास चालवता ही गाडी? कंटिन्यू म्हणजे 5-6 तास चालवली आहे ना तुम्ही? हो. आणि मुंबई अपडाऊन करायची असेल तर नाशिक मुंबई पण अपडाऊन करते ना. तुम्ही चालवता? हो मी चालवते. भरपूर छान. आणि यांची लोकॅलिटी पण एकदम सुंदर आहे. आपण जिथे चाललोय त्याचं नाव काय? पेरूची वाडी. पेरूची वाडी. इकडे पेरूची वाडी म्हणजे पेरू रिलेटेड आहे सर्व. हो. पेरूची आईस्क्रीम, पेरूची लस्सी, सर्व पेरूचा चहा. अरे वा. सर्व वेगवेगळं सर्व. छान वाटलं एकदम. बघा आमच्या निमित्ताने आमच्यासोबत तुम्ही पण नाशिक फिरा. नाशिक फिरण्यासारखं भरपूर आहे. आम्ही पण काल 2 ठिकाण फिरलो, एकदम छान वाटलं. आता पण काहीतरी नवीन बघतोय. आणि तुम्ही जेव्हा समोरचे हायवेज बघा, रोड मेंटेन बघा किती छान आहेत. एकदम व्यवस्थित आणि एकदम छान ठेवले त्यांनी. हे अगोदर तर फॉरेन सारखंच वाटायचं पूर्ण. म्हणजे जेव्हा नवीन केलं होतं तेव्हा. आता म्हणजे कसं झालंय, हे काम चालू आहे ना कन्स्ट्रक्शन, त्यामुळे ते रस्ते खराब झाले. बरोबर. जरा धूळ लागली त्याच्यावरती. हो. आणि हे आपलं ट्रक येतात ना, त्यामुळे. मला एक सांगा, तुम्हाला गाडीची आवड आहे चालवायची? हो. तुम्हाला सांगू, इथे यायचा अजून एक रिझन पण होतं की हे काय म्हणाले, माझ्याकडे गाडी आहे आणि ती गाडी मी स्वतः चालवते. म्हणजे ह्याच्याने काय होणार आपल्याला की आपल्याला हे व्यवस्थित सांगू शकतात, दाखवू शकतात. आणि आम्हाला हे बोलले होते की आम्ही नाशिक फिरवायला, तुम्हाला ब्लॉग बनवायला हेल्प करू, तुम्ही सर्व कव्हर करू शकता नाशिकमध्ये. आणि स्वतःची गाडी स्वतः चालवतात. ह्याच्यामुळे आम्हाला जरा यायला वाटलं की नाही आपण यावं ह्यांच्याकडे. आणि हे फ्री सुद्धा आहेत, बरोबर. कारण महिला कधी कधी फॅमिली लाईफमध्ये मग
बिझी होतात. जातात. आता कसे तुमच्या मुली सर्व शिकायला बाहेर गावी गेले म्हणून तुम्ही आता जरा फ्री आहे थोडे Free आहे. दिवसासाठी. मी जॉब पण करायचे ना अगोदर, हो, मग आता मुलींच्या शिक्षणामुळे जरा स्टॉप केलंय. स्टॉप केलं. तू झोपली व्यवस्थित मम्मी? हा बसले, हा झोपली, झोप लागली. आम्ही पण झोपलो. तुम्हाला एक खरं सांगू, नाशिकचं तुम्हाला मी वेदर सांगतो. मला फॅनची पण गरज नाही लागली. एकदम मस्त सर्व ऑफ करून एकदम व्यवस्थित झोपलं. म्हणजे क्लायमेट एकदम सुंदर आहे. आता पण इकडे क्लायमेट एकदम चांगलं आहे. आता आम्ही आमच्या लोकेशनवर पोहोचलो आहे. मेन सांगायचं झालं तर इथे पार्किंग किती मोठी आहे बघ. मोठी आहे पार्किंग. चला जाऊया. कुठे आलं हे? हे मग मला बाद गाव आहे ना, हां, त्याच्या पुढे म्हणजे गिरणारे साईडला येतं हे. इथे काय? हे बघ, पेरूची वाडी इकडे लिहिली आहे बघ. पेरूची वाडी, चुलीवरची मिसळ. ही आमची गाडी बघा, आम्ही इकडेच पार्क केली आहे. समोरच जाऊया आपण. सकाळी 8:30 ते सायंकाळी 4 वाजता. 4ला बंद मग. आणि इकडे काय लिहिलं? पक्ष्यांची वाडी. हे एंट्री छान वाटली ना मम्मी? माणसं भरपूर आहे तिकडे. गर्दी आहे इकडे तरी आता पण. चला या. पिकनिक पण येत राहते. या. बघा, आपण पेरूची वाडीत आलो आहे. तर आपण इकडे त्यांना सर्व विचारूया इकडे काय आहे, कसं आहे. आता इकडे एवढ्या मोठ्या टोपात हे काय म्हणतंय? मिसळ बनते आपल्याला एवढी प्रमाणात? वा. आणि तुमचे शेफ आहेत का बनवणारे? हे आपले जे रस्सा देते शेफमध्ये. हे रस्सा असतो त्या मिसळचा आपला, एवढ्या मोठ्या प्रमाणात. वा, एकदम छान. तरी अंदाजे किती असेल हो? हे साधारण 60-70 लिटर असतं. 60-70 लिटर. सिटिंगच एवढी तुमची? आता पण नाही, आम्ही ऑफ टायमिंगला आलो तरी एवढी गर्दी आहे ही. सिटिंग आपली 800 ते 900 पर्यंत. 800-900 सिटिंग आहे. आणि बाकी हे आपल्या आतमध्ये? बाकी आपलं किचन आहे. चला आपण ह्यांचं किचन पण बघूया आपण. हे असं वाटलं जातं इकडे असं. आणि हे पण असेल म्हणजे जसं ते संपणार तसं तिकडे जाणार. हे आपले सर्व फरसाण. म्हटलं जास्त फेमस आपल्या मिसळसाठी आहे ना. बाकी हे आपलं हे काय बनवतात ते मस्त मिसळची ग्रेव्ही बनवतात. इथे पण काही ना काही वेगळं चालू आहे सर्व असं. आणि तिकडे आपले इथे पाव गरम करतात. आणि तिथे ते काय सर्व केलं आहे? तुम्हाला पाव प्लेट भेटेल. तुम्हाला पापड, कांदा, निंबू, दही, 2 पाव आहेत. पाव प्लेट म्हणतात त्याला. पाव एकदम छान, प्रमाण एकदम छान. आता आपल्याला बाहेरचं दाखवा तुम्ही. इकडे पाव गरम करून सर्व करतात आहेत ना. बघा तुम्ही इकडे बघा किती लॉटमध्ये बनतात. तरी इकडे माझ्या पाठी मला वाटतं 100च्या वरती येतं. हे असं चाललं पार्सल. मग आपल्याला मोठी बाल्टी आणली पाहिजे होती इकडे. स्टाफला पण युनिफॉर्म छान, हे ते छान दिलेत टी-शर्ट्स. आता हे तुमचं झालं किचन, तुम्ही सर्वात आधी दाखवलात ना. आता हे सर्व तुमची सिटिंग. बघा इथून सर्व होतो. म्हणजे जशी ऑर्डर कुठे प्लेस करायची? इथे ऑर्डर टेबलवर प्लेस. टेबल बसून द्यायची ऑर्डर. मिसळ पाव म्हटल्यानंतर मिसळ किती लागते? म्हणजे एका मिसळ पावमध्ये किती मोठं शॉप आहे बघा नाशिकमध्ये खाली मिसळचा. फक्त मिसळसाठी. आणि प्रमाण बघ किती मोठं बनतं त्याच्यामध्ये. जिलेबी होती. हां, तिथे आपलं काय बनतं? जिलेबी. ह्या जिलेबीला काय नाव दिलं तुम्ही? गुळाची जिलेबी. गुळाची जिलेबी. ही आपली रेडी आहे ना जिलेबी. वा, म्हणजे मिसळ खाऊन जरा गोड खायला वाटलं तर जिलेबी खायची. आणि गुळाची. ते आपलं पेरूची वाडी बोललं की सर्व पेरूचे जास्त आयटम ठेवलेत ना इथे. हे पेरूचं ज्यूस.
काही बनवून देतो आपण ज्यूस. तुम्हाला इकडे काय आवडतं, आईस्क्रीम का ज्यूस? आईस्क्रीम. आईस्क्रीम आपल्याला मागवायची आहे. आम्ही आलो एक टूर घेऊन, मग आईस्क्रीम घेऊ तुमच्याकडनं. बाकी आता हे सर्व सिटिंग अशी इकडे आहेत ना. शाळेच्या ट्रिपचं काढायचे काढू शकता फोटो. हे कसले? शाळेची ट्रिप आहे बघा. हां, म्हणजे ते सहल आली आहे इकडे पूर्ण. ट्रिप पण घेऊन तुम्ही येऊ शकता, मेंबर्स घेऊन सर्व. सिटिंग अरेंजमेंट भरपूर आहे यांच्याकडे. आणि आपली अशी मोठी ऑर्डर आली आहे ना ही. चला चला मिसल संपवा सर्वांनी. भरपूर मोठी सिटिंग आहे, भरपूर सिटिंग मोठी आहे. आणि ॲम्बियन्स एकदम छान आहे, एकदम प्रोफेशनल पण आहे, वातावरण गावासारखं पण आहे. 2 in 1 काम आहे हा. चला, म्हणजे जैन आपले कोण आले तर त्यांना जैन मिसळ लागते. मम्मी, माणूस इकडे असो, मुंबई असो, नाशिक असो, गोवा असो, ते पण असू दे. हे साथीदार असतातच आपल्यासोबत. हे तुमच्या जेवायच्या अगोदरचे ना. घ्या घ्या. बघा, आजार पण सर्वांना असतो, सर्वांनी आपापली काळजी घ्या. हां, काळजी घ्या मग मिसल खा. बघा, तुम्हाला मेन्यू कार्ड जर बघायचं असेल इकडे लिहिलं आहे बघा, पेरूची वाडी मिसल प्लेट काय कितीला आहे ते पण बघा. आणि किती व्हरायटी आहे बघा, एक्स्ट्रा पाव, इवन यांच्याकडे भाकरीसुद्धा ह्यांनी लिहिलेली आहे. पार्सल पण मिसळ मिळते, छास आहे, ताक आहे, पेरूचा ज्यूस, पेरूची चहासुद्धा आहे. पेरूची चहा पियायची आहे का? पेरूची लस्सी आणि गुड जिलेबी जी आपण आता दाखवली होती, गुड जिलेबी तिकडे बनते ती ना. बघा, आम्ही जरा एक मोठी थाली इकडे ऑर्डर केली आहे. आपली थाली इकडे आली आहे ही वाली. बघा, आम्हाला जरा काहीतरी वेगळ्या ठिकाणी येऊन वेगळं खायचं होतं आणि जरा काहीतरी मोठंच खायचं होतं. तर मोठं बोललं की एकदमच मोठी थाली इकडे आली आहे. थालीमध्ये काय काय आहे ते सर्व आम्ही तुम्हाला दाखवू. इकडे आम्ही ब्लॉग तर करतो कारण तुम्हाला इकडे माहिती मिळेल ना की इकडे काय काय मिळतं. तर मला एक सांगा, आता ही आपली मिसळ आहे बरोबर, आणि ह्याला काय म्हणता तुम्ही? मिसल प्लेट. आणि ही मिसल पूर्ण थाली भेटेल. ही मिसळ थाली पूर्ण. आता ह्याच्यामध्ये हे पेरूचं ज्यूस आहे वाटतं. पेरूचा ज्यूस, नंतर हे पेरूची लस्सी, साधी लस्सी, ताक, पेरूची आईस्क्रीम, आईस्क्रीम, मसाला आईस्क्रीम, हां, हे आईस्क्रीमचा मसाला. हो, आईस्क्रीमचा मसाला. अरे वा. बटाटा भजी, कांदा भजी, जिलेबी, गुळाची जिलेबी. आणि आपलं हे रस्सा. आणि हे वाला काय? तरी. बघा काय पुरेल ना हो मग. रात्रीचं जेवायला नको मग आता इकडे आपल्याला. एकदम छान आणि एकदम मस्त. ह्याला आपण मिसळ मोठी थाली म्हणायची का? चला, आता आम्ही हे सर्व टेस्ट करतो. आपल्याला प्लेट्स लागतील ना तुम्हाला. बघा, तुम्ही असे यूट्यूबवरती व्हिडिओ बघितले असे मोठे मोठे ताट संपवतात, त्यात तुम्हाला आम्ही ते करून दाखवू इकडे. बघा, एक पण तुम्हाला मिरची पण दिसणार नाही एवढं तुम्हाला संपवून दाखवलं. तू घ्या, तुम्हाला काय, तुम्ही पहिले एक घ्या दोघांनी. पहिली भजी उचललात, मग मी तुला काय घ्यायचं आहे पाहिजे सुरुवातीला? मला पहिली ही गुळाची जिलेबी बघूया, आपण खाऊन बघूया. ही तुम्ही इथे येता, असं नेहमी येता इकडे? येता? मुलीला आवडतं तुमच्या इकडे? मुलींना खूप आवडतं. माझ्याकडे गेस्ट आले का ते पण त्यांना इकडेच आणते. इथेच आणतात कारण ॲम्बियन्स पण छान आहे ना, बसण्याचं पण एकदम ठिकाण चांगलं आहे, व्यवस्थित आहे. चला, आपण ही गुळाची जिलेबी खाऊया. छान आहे. मेन म्हणजे कुरकुरीत पण आहे एकदम. कुरकुरीत. आपल्या ब्लॉगमध्ये बघून आपण सांगू शकतो. आता काजलने भरपूर काय मिस केलं इकडे. काजलला बोलले होते मी तुला मिस. काजल जर इकडे असती ना तर काजलला घर, काजलला ॲम्बियन्स, खाणं भरपूर आवडलं असतं. इवन तुम्ही कधी आलात ना तर पेरूची वाडी म्हणतात ना, येऊन इकडे या. पण अशी थाली घ्यायची असेल ना तर अजून 2 माणसं ॲड करा. एकट्याला तर नाही संपू शकत. दोन पण नाही, 3-4 जण पाहिजे इकडे खायला. एकदम व्यवस्थित, एकदम छान. जिलेबीची टेस्टिंग झाली. आता आम्ही सर्व एक मिसळ बघा शेअरिंग करतोय. हे चिवडा आहे ना त्यांचा. हे चला, आता ह्याच्यामध्ये आपली हे काय बोललात, हे काय बोलले ते? तरी. ही आपली मिसळची तरी टाकली. हा रस्सा टाकला. हां, हा रस्सा आहे का? हो. आणि हे तरी आहे. हो. हां, बरोबर. ही तली म्हणजे हे बघ, म्हणजे सेपरेटली पण देतात मग मी हे वेगळं. तरी वेगळी थोडीच टाकते. तरी मला टाका. नाही, टाका अजून माझ्याकडे चालेल मला. खूप आहे. तिखट आहे का? हां, मग मम्मीला एकच टाका ती.
भरपूर सुंदर आहे. नाही म्हटलं पाहिजे नाशिकची मिसळ जरा जास्तच चांगली आहे. नाशिकची मिसळ पण चांगली आहे, नाशिकचे माणसं पण चांगली आहेत. कांदा घ्या. हा कसला पापड हो? हा तांदळाचा पापड. मम्मीला जरा थोडं देऊया. इकडे बघा आम्ही मिसळ संपवली, मिसळ खातोय. जिलेबी संपवली आम्ही. तू काय घेते आता? ताक घेतलं, ताक. कुठे घेतला? हे बघ. ती नाही ते पहिलं सांगायचं गुळाची हे जिलेबी मस्त आहे. जिलेबी पण भारी आहे लय ना. भारी. आणि हे पण ह्यांची तरी पण एकदम छान आहे. ग्रेव्ही आहे नाही वाली. आणि तरी बघ ना. आणि तरी व्यवस्थित तिखट आहे. ज्यांना झणझणीत खायचं असेल ना त्यांनी तरी खाऊन खायची. हा. हे बघा आम्हाला भरपूर आवडले, आम्ही संपवलं सर्व. पापड पण छान आहे. लस्सी. हे 3 भाग कर बरोबर. एक तुझ्यात एक मी थोडीशीच घेते. हा थोडी ह्याच्यात मला दे आणि ह्याच्यात त्यांना दे. मला एकदम थोडी द्या. मला बाद झाली. मला मला ती तुम्हाला घेतली. मला ह्याच्यात मग मी तुला घे. मला थोडी दे. घे अर्धी कर ह्याच्यात. बघा इथे आम्ही काय करतोय, एवढी थाली तर आपल्याला एकट्याला काय 2 जणांना पण संपणार नाही. आम्ही सर्व शेअरिंग करतो. तुम्ही पण इकडे येऊन आता शेअरिंगमध्ये घेऊ शकता ना. 3 जण आली तरी थाली घेऊ शकता. 3-4 जण आलात तरी. ही आपली ड्रायफ्रूट लस्सी ना. असं कोणतरी खाणारे व्यक्ती आले पाहिजे. मिसळ खाऊन कसं पाणी आलं पाहिजे का नाकातून तोंडातून. हो हो तरच मिसळ. नाही तर मिसळ नाही. हे खरं सांगतो यांची जी तरी आहे ना ती एकदम भारी आहे खायला. हे बघा आम्ही खातोच आहे अजून. पेरूचा फ्लेवर आहे त्याच्यात. पेरूचा फ्लेवर आहे. खूप लगेच माहिती पडतं पेरूचं. लगेच माहिती पडतं पेरू आहे. आता हे आपण कुठून मागवलं. इकडे पेरूची आईस्क्रीम मिळते आणि तिकडे पाठी मिसळ मिळते बरोबर. आणि इथे आपण बसल्यावरती ऑर्डर घ्यायला असे मुलं असतात ना सर्व. मुलं असतात. हे बघा इकडे सर्व पाठी आहेत. म्हणजे आपल्याला उठायची गरज नाही, येऊन बसायचं. येऊन बसलं की आपण ऑर्डर प्लेस करायची. ज्यूस छान होता, आईस्क्रीम छान होतं आणि आईस्क्रीमचा मसाला छान होता. कधी आईस्क्रीम घेतला तर मसाला घ्या त्यांचा. तो ते मसाला देतात ना तुम्ही. बघा आम्ही असा आता मिसळची थाली म्हणू शकता ती पूर्ण संपवली. तुम्हाला सर्व दाखवली पण कशी होती. जर खाणारे 3 व्यक्ती असतील ना, खाणारे 3 व्यक्ती नाही फक्त खाणारे, म्हणजे इकडे फक्त आम्ही दोघं खात होतो. 3 व्यक्ती असेल तर ही संपू शकते कारण 3 लस्सी असतात आणि हे सर्व असतात. आता तुम्ही अजून काय दाखवता इकडे आता? बर्ड पार्क दाखवा. हे बघा हे आपलं मिसळ सेक्शन होतं पूर्ण इकडे. हे तर आतमध्येच फिरण्यासारखं झालं ना सर्व. हो हो चला, आता हे का पक्ष्यांची वाडी एंट्री इथून. आणि इकडे आपलं पान शॉप आहे वाटतं, पेरूचं पान. एंट्री एकदम छान आहे. ॲम्बियन्स छान आहे एकदम. एंट्री एकदम मस्त वाटतं. पुरी बागच आहे पेरूची. बागाच आहे बघा. म्हणजे इथे येऊन असं आतमध्येच फिरण्यासारखं भरपूर आहे ना काय काय. चला चला एंट्री बघा तुम्ही एकदम छान. बाजूला पाणी पण एकदम छान वाटतं. त्या ब्रिजवर सगळे फोटो काढतात. फोटो काढण्यासाठी ना. या आरामात या. पाठी थोडंसं म्युझिक आणि इथे बघा हे बोटिंग पण इकडे करायला आहे ना. पण आपण एक बघूया ना इकडे काय काय आहे. त्यासोबत आम्ही पण फिरतो आणि आम्ही तुम्हाला सर्वांना पण फिरवतोय बघा. एकदम छान आहे बघण्यासारखं. आणि इकडे असं फोटो काढायला गॅलरी टाईप त्यांनी बनवलं आहे बघा. सेल्फी पॉईंट असतो ना तसं. आणि इकडे आपण एंट्री करूया आता. पक्ष्यांची वाडी. ही आहे पक्ष्यांची वाडी. पक्ष्यांची वाडी. अरे वा इकडे असे आर्टिफिशियल पण आणि जिवंत पण आहेत तिकडे थोडे काहीतरी. चल आता कुठून आपल्याला एंट्री घ्यायची? इथूनच ना. चला ज्यांना पक्षी आवडत असतील, ज्यांना ॲनिमल्स आवडत असतील ना, तर इकडे भरपूर काय बघण्यासारखं आहे. तर आम्ही काय काय बघतो ते बघा. इकडे सर्व इकडे हरिण आहे आणि इकडे सर्व रॅबिट्स ठेवले आहेत बघा त्यांनी. आहेत ही कोंबडी अशी कशी आहे? सिल्की कोंबडी. त्याचे फर आहेत ना त्याला.
आली आली. आणि हे पण वेगळे जरा. आणि ते आपले बर्ड्स आहेत. हे काय आहेत? पिजन्स ठेवलेत. पण हे भरपूर फरी आहेत ना, फर यांना भरपूर आहेत. मिसळ खाल्ल्यानंतर जिरवायची असेल तर इकडे यायचं, जेवण जिरवायचं असेल फिरायला. खाऊ पण खाऊन फिरा, बरोबर ना? वेगवेगळे कलरचे. त्यांचे फर, त्यांचे पाठी पीस हे वेगळे आहेत. हे बघा आले जोडीला आपल्याला. हो एक बसवा बोलर, एक बसवा स्कॉर्पिओ मध्ये. तुम्हाला हातात म्हणजे आपण हातातून पकडू शकतो याला ना. अंदाज काढ ना. ते देतील ना. तो खूप घाबरतोय. पूर्ण उन्हात जा, नाही तर पूर्ण सावली. गाडी जाईल पुढे पकड, पुढे पकड. पुढच्या हाताकडे पकडायचं. हा हा. नाही एक मिनिट, मी स्टेप सांगतो. इथे एक हात घालायचा. हा जो हात आहे स्टँड, म्हणजे दोन्ही कम्फर्टेबल होईल ना. त्याला कम्फर्ट वाटलं पाहिजे बसायला. हात इथं तो आहे असं लावायचं. स्टँड. अरे वा. अरे वा. आता ते व्यवस्थित बसलं नाही तर त्यांना, आपण पण आपल्या बाळाला कसं इकडे तिकडे उचललं तरी त्यांना कसं वाटेल ना. तुझा हार्टबीट किती फास्ट झालाय. ते खाली इकडे हात टाकलाय, ज्याला घाम ज्याला भीती वाटते त्याच्या हातात घेऊन टाका. काय नाही, एकदम सॉफ्ट आहे. पण छान वाटलं. हे लाईव्ह बघायला मी आलं इकडे. हो तुम्ही घेता काय? नाही मी घेतच नाही. नाही तुम्ही ह्याला घ्या. नाही मी कशालाच नाही आणला. मांजरीला पण नाही, कशालाच नाही. वा वा वा, भरपूर छान वाटलं. नाशिकमध्ये हे बघायला म्हणजे एकदम छान वाटलं आम्हाला, मस्त वाटलं. नशीब अंगावर येत नाहीत. आजीकडे होते नाही काय? हां या आजीकडे होत्या आमच्या दोन. याला काय म्हणतात? टर्की. इग्वाना आहे. अरे बापरे, खाली बघा, दिसलीच नाही ती. मोठी पण आहे ना. ही पण जिवंत आहे का? बोलतच आहे ते. मग ते स्टॅच्यू असा राहिला जसा. ते काय मान हलवतं, मान हलवते. ज्यांना नाही आवडत त्यांनी डोळे बंद करून घ्या. गिनी पिग आहे, छोटे पिग. जिनी पिक म्हणतात. गिनी पिक. हे काय हे? इमो आहे. ते पण कामरूप म्हणतात. ते पण मोठा असतो ते ना एकदम. पण हा पिल्लू आहे का छोटा? बसले आहे, त्याच्यामुळे ते तसं. पण ते असं काय करत नाही ना काय? नाही काय. जाऊ हात फिरून या बघा. ज्यांना भीती वाटेल त्यांना पुढे पाठवायला मजा येते. हो पाहाला तुमचा स्टॅच्यू. आहे ना ते, डोक्यावर बसतात, हातावर बसतात. वा वा मस्त. हे पाहाला. शामरुखवर बसू शकता आपण. बसायचं आहे? नाही. ते बघितलं तुम्ही लाईव्ह बघितलं कसं मस्त वाटलं. इकडे मी व्हिडिओ कंटिन्यू चालूच ठेवला म्हणजे आपल्याला सर्व बघता येईल. कोणाला पक्ष्यांचे आवाज पाहिजे असेल या इकडे, आवाज घ्या. एकदम मस्त. एकदम मस्त वाटलं. म्हणजे नाना प्रकारचे बर्ड्स आपल्याला एका ठिकाणी बघायला पाहिजे असेल तर इथे आपण येऊ शकतो. $350 पक्षी आहेत आणि हा उठलेला आहे. आता येणार आहे ना. हो तुमच्या घरी येणार आहे तो आता. तो पाणी पितो. उंच तरी हा एकदम छोटा असेल, ह्याच्यापेक्षा उंच उंच असतात ना. अरे वा. हे छान आयडिया. इकडे नाशिकमध्ये येऊन आपण वेगवेगळे पक्षी पण बघू शकलो, बघायला मिळाले. हे पण पोपट सारखे नाही, वेगळे आहेत ते काहीतरी. पोपट आहे वेगळ्या पद्धतीचे. हा बसलेला तो कसा होता आणि आता त्याचे पाय बघ किती उंच आहेत.
मला इग्वाना हातात नको आता हे नको खातात, तुम्हीच घ्या हातात ते. हां तू घेऊन दाखव ना. नको नको बाबा, ते बघायला कसं नाही याला म्हणतो ना. कलर चेंज होतो ना. नाही हिचा नाही दुसऱ्याचा. आता इकडे ह्या स्पॉटवर आपण काय करूया माहिती आहे का, काजलला व्हिडिओ कॉल करतो थांब. तिला आवडत नाही ना पालबिल असं बघायला, काय थांबा थांबा. बघा मला बघायला छान वाटतं, पण मी ते हातात घेतलं नाही बघा. पण एकदम छान वाटतं हे, एकदम व्यवस्थित. आणि इकडे पण हे बघा, पेरूची वाडीला मस्त एकदम बसलेत. हो ऐकतं पण बोलणं पण ऐकतं. चला आमच्यासोबत पण तुम्ही एन्जॉय करताय की नाही बघा. तुमच्यासाठी मी इकडे चांगल्या प्रकारे कॉमेंट्री पण करतोय, तुम्हाला इन्व्हॉल्व करतोय एकदम व्यवस्थित. आणि आतमध्ये बर्ड्स आपले आतमध्ये बसू पण शकतो. ते बघा बर्ड्स. आतमध्ये जायचं आहे. हा फोटो काढा. नको आम्ही आतमध्ये येत नाही, एवढंच आतमध्ये येतो. बाकी आतमध्ये जाऊन त्या अशा अंगावर पण बसतात ना मग. बघा तुम्हाला बर्ड जास्त आवडत असतील तर तुम्ही इथे या. बघा ही चौघं कशी आतमध्ये गेलेत, ते येऊन असे आपल्या अंगावर विंगावर पण बसतात. बघा इकडे हा भरपूर मोठा आहे. हो हो ते अंगावर येतील आतमध्ये आल्यावर. हो तुम्ही जावा आतमध्ये. जाता जा, तुला जायचं मी अंगावर बसतील. नको काय नाही करते. हे बंद. हा म्हणजे बाहेर उडून जातील नाही ते. त्यांना वाटलं खाणं आहे. हां हे अजून आली. अजून आले. त्यांना वाटतं तू खायला दिलं काहीतरी हातात असं. शोधता येतं. हे मका हातात पकडा, मी येतील बघा. हां हां मका ह्याच्या या हातात पण टाका. ह्या हातात हां या हातात पण टाका. अरे वा हे मस्त झालंय तुमच्याकडे, एकदम व्यवस्थित आले ना. वा वा. अरे रे आता पायावर पण आला लेस. मस्त ना. हे एकदम सेंटर ऑफ अट्रॅक्शन एकदम छान आहे. हे मला भरपूर आवडलं. पण तुमचा फोटो काढतो तसेच उभे राहा. आपल्याला भरपूर इच्छा असते ना की आपण पक्ष्यांना हात लावावं, ते आपल्यासोबत असावं. तर हा स्पॉट एकदम चांगला आहे की इकडे आपल्या स्वतःहून येऊन ते बसतात आहेत. आता त्याला ठेव. हे भरपूर आवडलं वाटतं, घेऊन जा विक्रोईला. चला, ती जात नाही. हा ते ठेव खाली दिला. उतरलं एकदम छान मस्त. असं ते बघा हे चौघं कसे आतमध्ये गेले तसं जाऊन एन्जॉय करू शकतो आपण ना. हे भरपूर छान आहे. छान आहे तुमचे मिसळ पण छान आहे आणि बघण्यासारखं भरपूर आहे. ॲम्बियन्स पण छान आहे. आणि इकडे नेचर आपण अजून क्लोजली बघू शकतो सर्व ना. हा ते बंद करा. बघा हे बंद केल्याशिवाय हे उघडायचं नाही, नाहीतर आपल्यासोबतच बाहेर सर्व पक्ष्या बाहेर येतील. वा एवढं सर्व झालं नाही, हे एंड होतं ना इकडे. एकदम छान. बघा आपण हे पक्ष्यांची वाडी, नावाप्रमाणे पक्ष्यांची वाडी एकदम सुंदर एकदम छान. आणि इकडे गेम्स सुद्धा आहे. बाउन्सी बॅग. हां हा गेम एकदम माहिती आहे, पण हा जरा डेंजरस गेम आहे. ज्या अंगावर बसायचं नाही ना. आधी नको, मिसळ खाल्ली आहे जरा. आता ही शाळा कुठची आहे? ही नाशिकचीच आहे. म्हणजे नाशिकच्या शाळेवाल्यांना चांगलं झालं आहे. हो छोट्या मुलांना घेऊन यायचं. आणि समजा नाशिकच्या बाहेरचे कधी आले तर इकडे लहान मुलांसाठी गेम्स भरपूर आहेत. छोटे छोटे मुलं एन्जॉय करतील इकडे. बघा आता अजून एक फन आयटम राहिला, ते बोट. किती माणसं बसू शकतात? 5. आम्ही 3 आहे. टोपला बनव. रेडी आहे ना तुम्ही दोघं? सर तिकडे बसू ना. इकडे बसायलाच हवं, नाहीतर ते कसं इथे सरकू ते कसं होतं माहिती आहे का? ते टोपलं आहे ना पाण्यात, कसं आपलं भांडं वरती खाली होतं तसं आहे ते. ह्याच्यात पाय दे डायरेक्ट आणि मग त्याचा हात पकड. इकडे मेन म्हणजे कसं बसण्याची पण एक ट्रिक असते ह्याच्यात. एक आपली साधी बोट नाही की आता हे दिलं काय ना काय घाव हे नाही एकदम. कारण
इकडे सारखं मॅडम असं असं बोल. सरळ आणि हे जरा वेगळं वाटतं असं बोट कशी फक्त प्लेन असे आडवं तिडं होते जरा बघा आरामात हा आता ती जरा भांडा सरळ झालं बाबा बोललं त्याला नाही. काय आरामात काय नाही इथे बस बसा का हा शब्बाश हे एक्सपिरियन्स वाले वाटतात नाही नाही मी पहिल्यांदा बसले. हे पाण्यातच गोल फिरल्यासारखं वाटतंय सर्व गोल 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 हा. जास्त हलवू नका मला इकडे नाही तर आम्ही हलायचं वा वा, एकदम छान कसं वाटतं एक्सपिरियन्स मस्त तर तुम्हाला खूप छान. तुम्ही पहिल्यांदा बसला इकडे येऊन? पहिल्यांदा बसले. अरे मला शेव भीती वाटते. आपण बसल्यावर पाणी पण वरती आला. हा एकदम छान मस्त वा किती भोपाळा वगैरे हे आपण आता वरती होतो ना वरती इकडे हो हो येस म्हणजे एक सरळ तसं ठेवलं आहे छान वाटतं. अशी कधी जगबुटी झाली तर हेच ऑप्शन होणार वाटतं इकडे तिकडे जायला टोपल्या करायच्या हा तयार. टोपल्या करायच्या म्हणजे बसायची टेक्निक त्यांना माहिती म्हणून नाही तर आपण एक एक त्या लाईनीतून चढू टोपलं व्हायचं टोपलं व्हायचं उलटं व्हायचं. आपण खाली टोपलो वरती. तरी एक उंच एवढा हे आतमध्ये डीप आहे ना हे 4 फुटी आहे ना 4 फुटी आहे. म्हणजे माणूस गेला तरी आपला उभा राहू शकतोय म्हणजे एवढा रिस्की नाही ते हा म्हणजे येऊन तुम्ही अनुभव घ्या छान लहान वाटतंय मुलं पण काही हे नाही. आणि ज्यांना मग मी ते असं जास्त एवढं काय नाही त्यांना सांगितलं व्यवस्थित फिरवतात ते सगळं. हां फिरवतात आहे बरोबर. हां वा म्हणजे टच करू ना मग चिटिंग नको व्हायला आपण अनुभव छान आहे की हे बरं केलं वेगळा इकडं. काहीतरी. म्हणजे एका स्पॉटमध्ये येऊन आपल्या पेरूची वाडी म्हटलं जातं ना पेरूची वाडीमध्ये येऊन तुम्ही आम्ही कसं सुरुवातीला मिसळची थाली खाल्ली पूर्ण मिसळची थाली ती एक लगभग 550 पर्यंत पडते ना 560 रुपये मोठी झाली थाळी हा मोठी थाली म्हणजे तुम्हाला आवडत असेल तर मोठी घ्या नाही घेतलं तरी अशी चालेल. 100 रुपयाला. मग आपली तिकडे एंट्री फी 90 घेऊन आपण पक्ष्यांची वाडी ती आहे पक्ष्यांची वाडी. हां मग परत आपलं एंट्री फीज घेऊन आपण बोट राईड करू शकतो म्हणजे अनुभव एकदम छान आहे आणि एकदम मजा येईल आलात ना नाशिकमध्ये आला तर ह्या स्पॉटला नक्कीच आहे आणि तुम्हाला थँक्यू आम्हाला घेऊन आल्याबद्दल इकडे आम्हाला माहितीच नव्हतं हे सर्व मस्त वाटलं हे जे आपण आता करतोय ना बाहेरगावी पण हे असतं मम्मी असं बरोबर ना हो हो हो. हे बघ आम्ही ब्रिजच्या खालून गेलो त्यांनी असं बनवलंय ना का इथेच खायचा इथेच खेळायचा आणि मग घरी जायचं हां संध्याकाळी. म्हणून ते पिकनिक पण आली आहे बघा बाहेर लहान मुलांची पिकनिक लहान मुलांची कशाला मोठे माणसं पण आले तरी आम्ही जे केलं ना ते Enjoy तुम्ही करतो. सर्व करू शकता फॅमिली संडेला येऊन तर खूपच एन्जॉय करतात इथे. हां काय बोलत होता तुम्ही केरळचं सर काय? माझं नाव मयूर गांगुर्डे हां मी राहणार माथोरी हे म्हटलं नाशिकमध्ये कुठेच नाही आहे सर ही केरळची फिलिंग आहे हां 100 रुपये पर हेड एक तिकीट आहे एक माणसाचं खूपच छान आहे पेरूच्या वाडीला व्हिजिट करा बोटिंग राईड खूपच सुंदर एकदम छान वाटेल आणि इकडे असं बघा बाकी आपण केरळला इकडे गेलो तर असतं छान पण भरपूर क्राऊड असतं इकडे आपण बघा प्रायव्हेटली सर्व फिरतो इकडे आता सर आपण गोल फिरणार आहात हे आता आपण गोल फिरणार आहे आम्हाला तर चक्कर येणार नाही तुम्हाला चक्कर आली तर सांगा आम्हाला आम्हाला येतच बस नाही बस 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 झाली बस झाली बस झाली. बस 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 आता झालं बस बाप रे चांगला गोल फिरवला. गोल भरपूर फिरवलं. वा आता 2 मिनिटं जरा बसूया आपण इकडे एक मायग्रेट वाले एक वर्टिगो वाले वा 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 एकदम छान ना अनुभव छान आहे आणि मस्ट रिकमेंडेड आहे इकडे आल्यावर ना जशी मिसळ खायला तुम्ही येता ना हे करा. तसं इथे यायला एकदम छान वाटला अनुभव एकदम मस्त उतरायचं आणि चढायचं फक्त तुम्ही जरा सांभाळून करा बाकी ते एक्सपिरियन्स आहेत एकदम आम्हाला ती दररोजची सवय एकदम छान वाटलं आणि रिकमेंडेड हायली रिकमेंडेड आहे इकडे येऊन आणि ते सांगतात पण व्यवस्थित फिरवतात पण व्यवस्थित मस्त फिरवला गरगरवला चांगला. गरगर गोल पूर्ण गोल. बाय बघा बाय. आता जरा ते गोल फिरवतात फिरवा नाशिक
बस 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 दादा दोघं बाहेर याल. त्यांना नाही होत काय. त्यासोबत नाशिकचा ढोल पण बरोबर टायमिंगवर लावलाय. नाशिक ढोल वा वा. कावडी नाचायचे. अरे वा. ओ मावशी कसे दिला हे फ्लावर? 20ला गटा दिलाय. 20 रुपये स्वस्त आहे मग. आणि आपली ही पालेभाजी ही पालक 15ला दिला. पुदिना 10ला. स्वस्त आहे मग. स्वस्त आहे. छान आहे बघा. आमचे व्ह्यूवर जर येत आहे नाशिकला आलात फिरायला आलात की त्यांच्याकडनं घ्या विकत हे सर्व. आमचं कसं शेती जवळ आहे. जवळ आहे शेती, ताजी शेती. तुम्हाला सांगू तुम्ही हे जे विकताय ना स्वस्त विकताय चांगलं आणि क्वालिटी पण चांगली आहे त्याची. डायरेक्ट शेतातून माल आहे ना. एकदम छान. मुळे बी मस्त होते तेवढे गेले. ना आम्ही जाताना बघितले होते. आता विकलात तुम्ही ना सर्व. तिथे बसला होतात ना तुम्ही. इथे खूप राहतात रविवार शनिवार रविवार मग हे सगळे बसतात. हे त्यांनी चांगला केलं की विकणाऱ्यांना पण आतमध्ये बसू दिलं त्यांना. म्हणजे तेवढं त्यांचं पण व्यवस्थित होतं ना. म्हणजे इकडे फिरायला आलं की आपण मनुका पण द्राक्ष मनुका घेऊ शकता ना. आम्हाला तर नको आहे पण आम्ही तुमचा फोटो काढला. भरपूर छान. द्राक्ष पण एकदम ताजी ताजी. हो. कसं पॅकेट हो हे? पॅकेट कसेला? 30. किती? 30. हा पॅकेट 30 रुपये. हा पॅकेट 30 रुपयाला मिळतं का आपल्या इकडे? नाही स्वस्त आहे इकडे. हां आमच्या इकडे हा जाऊ दे आता बोललो. हे कितीला हो? 30 रुपये. चला. आणि क्राऊड बघा इकडे भरपूर आहे. तर इथे बघा अशा प्रकारे आम्ही पेरूची वाडी खाली गाडीला चुलीवरची मिसळ व्लॉग तुम्हाला इकडे पूर्ण दाखवला. मिसळपासून ते पक्ष्यांचं त्यानंतर बोटिंग गेम सर्व काय आम्ही तुम्हाला दाखवलं इथे येऊन. भरपूर सुंदर आहे. नाशिकला आला तर एकदा इकडे नक्की व्हिजिट करा. आणि तुम्हाला पण थँक्यू इकडे आणल्याबद्दल. आम्हाला आमचं नाशिकचं व्लॉग्स कसे वाटतात कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. बाय बाय.